काठेवाडी मध्ये भाऊबीजेचा कार्यक्रम आटोपल्यानंतर अजित पवार थेट वानखेडे स्टेडियमवर भारत न्यूझीलंड सेमीफायनल मॅच पाहण्यासाठी पोहोचले आणि विशेष म्हणजे वानखेडेवर अजित पवार आणि माधुरी दीक्षित यांची भेट झाली. यावेळी माधुरीचे पती डॉ श्रीराम नेनेही उपस्थित होते. पाकिस्तान क्रिकेट संघाच्या कर्णधार पदावरून बाबर आझम पायउतार झालाय. वर्ल्ड कपमध्ये संघाच्या खराब कामगिरीनंतर त्यानं तिन्ही फॉर्मॅटमधून कर्णधार पदाचा राजीनामा दिला. सोशल मीडियावर राजीनाम्याची घोषणा करताना हीच योग्य वेळ असल्याचं त्यानं म्हटलं. धाराशिवमध्ये महाराष्ट्र केसरीच्या मानाच्या गदेचं पूजन खासदार अशोक मोहोळ यांच्या घरी करण्यात आलं. महाराष्ट्र केसरीची मानाची गदा ही मोहोळ कुटुंबियांकडून दिली जाते. धाराशिवमध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धा सुरू होती आहे. नाशिकच्या मालेगावमध्ये भुईकोट किल्ल्यामध्ये एक पणती अमर जवानांसाठी हा उपक्रम राबवण्यात आला. हजारो पणत्या शेकडो मशालींनी अमृत नोनी आर्थोप्लस ये एक प्रूवन फॉर्मूला. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है. दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी आर्थोप्लस. हा किल्ला उजळून निघाला. या किल्ल्याच्या संवर्धनाची शपथ यावेळी घेण्यात आली. बदलापूरमधल्या मनोरमा नगर गृहसंकुलातील लहान मुलांनी यंदा तब्बल 30 फूट लांबीचा पद्मदुर्ग साकारलाय. 26 दिवसांमध्ये त्यांनी हा किल्ला तयार केलाय. गडावरील बारीक सारीक गोष्टींची नोंद घेऊन त्यानुसार या किल्ल्याचा आराखडा केला गेलाय. पद्मदुर्गची हुबेहू प्रतिकृती पाहायला बच्चे कंपनीची गर्दी दिसून आली. नाशिकच्या मनमाडमध्ये भाऊबीजेनिमित्तानं रेड्यांची टक्कर लावण्याची परंपरा आहे. महर्षी वाल्मिकी स्टेडियममध्ये रेड्यांच्या टक्करीचा कार्यक्रम रंगला. हा थरार पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. विजय रेड्यांच्या मालकांना रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. सह्याद्रीची उंची म्हणजे